आज आपण बनवणार आहोत मशरूम बटर मसाला। रेसिपीसाठी थोडंसं तेल टाकलंय, आता बटर थोडं टाकूया आणि कांदा आणि काजू जरा परतून घेऊया। कांदा नरम झाला ना का ह्याच्यात जरा टोमॅटो टाकूया आणि पेस्ट करून घेऊया। हे आता थंड होऊन देऊया आणि मग ह्याची पेस्ट करूया। ह्याच्यातच आता आपण बटर टाकून घेऊया आणि हे उभे कापलेले आहेत मशरूम आणि ही शिमला मिरची ह्याच्यात जरा परतून घेऊया। 2 मिनिटं आता हे परतून घेऊया। त्याच पॅन मध्ये जरा तेल आणि बटर टाकू। या 2 मिरच्या टाकूया कापून उभ्या। 1 चमचा आल्या लसणाची पेस्ट। आल्या लसणाचा कच्चा वास निघेपर्यंत हे होईपर्यंत वास निघेपर्यंत जरा भाजून घ्यायचं। ते आपण पेस्ट केली होती ना बनवली होती ती टाकूया। कांदा टोमॅटोची आता आपण हे तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया। असं जरा परतून घेऊया। आता ही 2 चमचे क्रीम टाकूया। आता ही मिक्स करूया। हा गरम मसाला आणि लाल मसाला मिक्स आहे, तो पण आपण आता परतून घेऊया बारीक गॅसवर। आता मीठ टाकूया चवीनुसार आणि असं भाजायचं जरा असं व्यवस्थित, म्हणजे तेल सुटते असे असं मसाल्याला पण। आता आपण याच्यात पाणी टाकूया। वर जशी तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे तसं पाणी टाकायचं। आता आपण याच्यावर एक उकळी येईपर्यंत झाकून ठेवूया। मस्त आता तेल सुटलेलं आहे। शिमला मिरची आणि मशरूम फ्राय केलेले आहेत ते आपण आता त्याच्यात टाकूया। चांगले असं मिक्स करूया आणि झाकण ठेवूया आणि एक उकळी आली की गॅस बंद करूया। आता ही आपली मस्त भाजी तयार झालेली आहे, मशरूम बटर मसाला। आता आपण कोथिंबीर वरून जराशी कोथिंबीर टाकूया। आता गॅस बंद करूया। आता वरून आपण 1 चमचा क्रीम टाकूया। ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा।